कोकणसात लाईव्हची बातमी म्हणजे इम्पॅक्टची हमी याचाच प्रत्यय पुन्हा एकदा आला। कोकणसात लाईव्हनं जिल्ह्याच्या आरोग्य यंत्रणेची दैना समोर आणल्यानंतर प्रशासन खडबडून जागं झालं। स्वतः पालकमंत्र्यांनी याची दखल घेत शासकीय मेडिकल कॉलेजला भेट दिली। आरोग्य यंत्रणा सक्षम करण्यासाठी डीनना सूचना दिल्यात। याबाबतचे अधिक अपडेट जाणून घेऊयात आमचे कुडाळ करेस्पॉन्डंट प्रसाद पाताडे यांच्याकडून। प्रसाद, काय सूचना दिल्यात पालकमंत्र्यांनी? सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्याचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चालला होता आणि याच प्रश्नावरती दैनिक कोकणसाद असेल किंवा कोकणसाद लाईव्ह चॅनल असेल याच्या माध्यमातून पोस्टमॉर्टम करण्यात आलं। जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा आहे त्याबाबतचे जे समस्या आहेत त्या दैनिकाच्या माध्यमातून चॅनलच्या माध्यमातून मांडण्यात आल्याने आज पालकमंत्री रवींद्र चव्हाण असतील यांनी तातडीनं सिंधुदुर्ग जिल्ह्यात दाखल होत जिल्ह्याच्या आरोग्याच्या प्रश्नासंदर्भात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सिंधुदुर्ग येथे तातडीनं बैठक बोलवली आणि या आढावा बैठकीत सुरुवातीलाच ताकीद देताना पालकमंत्री म्हणाले, तुम्ही मला माहिती देता एवढं लक्षात ठेवा, अशी सुरुवात करत आक्रमक पवित्रा जो आहे तो आपला पालकमंत्र्यांनी या बैठकीदरम्यान दाखवला। आणि आढावा बैठक घेत असताना जिल्हा शल्य चिकित्सक असतील किंवा अधिष्ठाता सुनीता रामानंद असतील यांच्यामध्ये असलेले अंतर्गत वाद होते ते सुद्धा समोर आलेले पाहायला मिळाले। तुम्ही भरती प्रक्रिया का राबवत नाही, मी बसलोय ना असं सांगत तातडीनं तुम्हाला पैशाची गरज पडेल तर DPTCतून आपल्याला निधी दिला जाईल, CSRची काळजी करू नका असं पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी सांगितलं। तर औषध तुटवडा पाहायला मिळतोय, औषधाची परिस्थिती काय आहे, जर ही परिस्थिती सुधारत नसेल तर मला आठवड्याला याचा जो आढावा आहे तो मला देत चला। शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाबाबत कोणतीही जर तक्रार येत असेल ती खपवून घेतली जाणार नाही अशी सक्त ताकीदसुद्धा जी आहे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी या ठिकाणी दिली। उद्या पासून मला सर्व जी मेडिकलची जी व्यवस्था आहे ती सुरळीत हवी आहे। रिक्त पदांवरती तातडीनं जी आहे ती भरती प्रक्रिया राबवा। महाराष्ट्रामध्ये जर पेंडेमिक परिस्थिती येत असेल आणि तातडीनं जर भरती प्रक्रिया होत असेल तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातही अशा पद्धतीनं जी भरती प्रक्रिया आहे ती राबवण्यामध्ये काय गय आहे असा प्रश्नही त्यांनी या ठिकाणी उपस्थित करत तुम्ही भरती प्रक्रिया राबवा असं आदेश या ठिकाणी जे आहेत ते पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिले। शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये कोणत्या मशिनरीज आहेत त्याची मला माहिती द्या, तज्ज्ञ उपलब्ध आहेत का त्याचाही आढावा या ठिकाणी घेतला तर तातडीनं त्याचे तज्ज्ञ जे आहेत त्याचीही भरती प्रक्रिया राबवा असे आदेश या ठिकाणी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिलेले पाहायला मिळाले। तर याच दरम्यान ज्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे डॉक्टर असतील यांच्याशी त्यांनी चर्चा केलेली पाहायला मिळाली। तर एक धक्कादायक बाब समोर आली। औषधाबाबत माहिती देताना सुनीता रामानंद यांनी सांगितलं की औषध पुरवठा आहे जो पुरवठा आहे तो चांगला सुरळीतपणे सुरू आहे, औषध साठा आहे तोही मुबलक प्रमाणात आहे। मात्र ज्यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक जे श्रीपाद पाटील आहेत यांनी आपला जो कर्मचारी वर्ग आहे या ठिकाणी दाखल केला त्यावेळी एक बाब समोर आली की औषध पुरवठाही नाही आहे। तर दुसरीकडे जे जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात जे रुग्ण दाखल केले जातात यांना वारंवार असेल ते कोल्हापूर CPR असेल किंवा गोव्यामध्ये जे शासकीय वैद्यकीय बांबोळीचं जे हॉस्पिटल आहे या ठिकाणी रेफर करण्याची जी संख्या आहे ती मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाली असं या ठिकाणी या बैठकीत निदर्शनास आलं। तर तातडीने जे आहेत अशा पद्धतीने जर रेफर करण्याची जर प्रक्रिया मोठी असेल तर ती थांबवली पाहिजे। त्यासाठी आरोग्य यंत्रणा जी आहे ती सुरळीत केली पाहिजे। यासाठी जिल्हाधिकारी तुम्ही याची जबाबदारी घ्या असे आदेशही या ठिकाणी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिलेले आपल्याला पाहायला मिळतात। मात्र या दरम्यान माध्यमांशी चर्चा करण्यासाठी पालकमंत्री रवींद्र चव्हाण तयार झाले नाहीत। मात्र वैद्यकीय महाविद्यालय असेल, जिल्ह्यातली आरोग्य यंत्रणा असेल ही सुरळीत करण्याची जबाबदारी माझी आहे असं सांगत पालकमंत्र्यांनी माध्यमांशी बोलण्याचं जरी टाळलं असतं तर याच दरम्यान आपल्याला पाहायला मिळतं की या बैठकीने तरी का होईना सिंधुदुर्ग जिल्ह्याची आरोग्य यंत्रणा सुधारेल हे नक्की या ठिकाणी पालकमंत्र्यांनी या आजच्या बैठकीदरम्यान सांगितलेलं आहे। मात्र ही सर्व जी बैठक आहे ही संपल्यानंतर रणजित देसाई आहे या जे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष राहिले त्यांच्याकडे या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची ती जबाबदारी आहे। काय कमी आहे, काय हवं असेल ते तुम्ही मला सांगा, मला कळवत चला असे आदेशही त्यांनी या ठिकाणी रणजित देसाई यांना दिलेले आहेत। या बैठकीला जिल्हाधिकारी उपस्थित होते, माजी खासदार निलेश राणे असतील हेही या ठिकाणी उपस्थित होते, जिल्हाध्यक्ष होते, तत्कालीन युवा मोर्चाचे भाई सावंत असतील तेही या ठिकाणी उपस्थित होते बैठकीला। यामध्ये पत्रकारांनी जो प्रश्न होता, जो आरोग्याचा प्रश्न मांडला आहे त्यालाही साजेशी उत्तरं आरोग्य विभागाकडून आली पाहिजे असेही आदेश या ठिकाणी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिले गेलेले पाहायला मिळत आहेत। कॅमेरा पर्सन साहिल बागवेसह प्रसाद पाताडे, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सिंधुदुर्ग।
धन्यवाद प्रसाद, आपण दिलेल्या या माहितीसाठी. पालकमंत्र्यांनी यावेळी जरी माध्यमांशी बोलण्यास नकार दिला असला तरी प्रत्यक्ष कृतीतून कामाला सुरुवात केली आहे. त्यामुळे आता तरी जिल्ह्याची आरोग्य यंत्रणा सक्षम होतील अशा आशा पल्लवित झाल्या. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.